गाईज, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे द मेकअप वॅनिटी आणि माझं नाव आहे माधवी. सो हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ तो तुम्ही चेक केलाही असेल आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी हा मेकअप लुक क्रिएट केला आहे. सो चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. चला आपल्या मेकअप वॅनिटीमध्ये. डॅब मोशन मध्ये हे व्यवस्थित सेट करून घ्या. फाउंडेशन आहे माझ्याकडे, सो मी ते यूज करते आणि त्याचा कॉफी शेड आहे हा. ओके, केस मध्ये मध्ये येत आहे, तुमचे केस तुमचे व्यवस्थित